नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबर. कारवार अस्नोटी निवृत्त सैनिक संघ संस्थेचो मनोमिलन म्हणल्यार गेट टुगेदर 2023 चो कार्यक्रम 26 फेब्रुवारी. कारवार एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन अस्नोटी या नोंदणीकृत संस्थेचो गेट टुगेदर म्हणल्यार मनोमिलन कार्यक्रम अस्नोटीच्या शिवाजी हायस्कुलात 26 फेब्रुवारीक आयोजन केला. या कार्यक्रमाची जोरदार तयारी चल्ला. या कार्यक्रमाच्या निमित्तान खास बाईक रॅलीचे आयोजन केला. या रॅलीचो मार्ग असो उरतलो. अस्नोटी शिवाजी हायस्कूल ते सावंतवाडा, होटेगाळी, हणकोण, सांतेरी देवस्थान, हणकोण जूग, हळगे जूग, बोळशिट्टा, हळगा बस स्टँड, हळगा नारायण देवस्थान ते परत त्याच मार्गान बोळशिट्टा, हळगा, परत त्याच मार्गान बोळशिट्टा, हळगे जूग, हणकोण जूग, हणकोण, होटेगाळी, भगतवाडा क्रॉस, सातेवाडा प्लॉट, भगतवाडा गणेश पार्क, मड्डामक्की, मधेवाडा, रामनाथ देवस्थान, अस्नोटी बाजार, कोळगे, तेजल पेट्रोल पंप, होसाळी क्रॉस, थोरले बाग, गणेश नगर ते शिवाजी हायस्कूल अस्नोटी हिंग येवन रॅलीची समाप्ती जातली. या रॅलीच्या मार्गार ज्या वीर योद्धाली स्मारकां आसात थंय म्हणल्यार हणकोण संदीप नाईक आणि हणकोण जूग राजन कोठारकर हेमगेल्या स्मारकाक मानवंदना दिवन श्रद्धांजली अर्पण करून रॅली फुडलो मार्गक्रमण करतले. या रॅलीच्या मार्गान या निवृत्त सैनिकाक सुहासिनीन आरती ओवाळणीची व्यवस्था केली उरल्यार थंय सुहासिनीली आरती स्वीकारतले. शिवाजी हायस्कुलात कार्यक्रमाचे उद्घाटन कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार रुपाली नाईक हेमी करतले. पावणे म्हण प्रीमियर उद्योजक श्री दिनकर साळुंके तसेच उद्योजक गजराज बिल्डर्स अनिल एम सावंत तसेच शिवाजी हायस्कुलाचे हेडमास्टर दिनेश गांवकर हेमी हजर उरतले. आमंत्रित पाहुण्याले कार्यक्रमाबद्दल उलोवन जाल्यानंतर कार्यक्रम समाप्त जातलो. दनपारा 1:30 वाजताना जेवणाची व्यवस्था केल्ली आसा. अभिमान्यान या कार्यक्रमात भाग घेवचो अशें एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन अस्नोटी या रजिस्टर संस्थेचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण साळुंके आणि उल्हास नागेकर हेमी प्रसार माध्यमाक कळयला. एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन अस्नोटी हेंगेले 26 फेब्रुवारी 2023 गेट टुगेदर आसा आणि त्या गेट टुगेदराक जो रूट तयार केल्लो आसा तो अस्नोटी शिवाजी विद्या मंदिर टू सावंतवाडा, हणकोण, हळगेजूग, हळगा बस स्टँड, रिटर्न टू प्लॉट एरिया, मड्डामक्की, मधेवाडा, येवळशिट्टा टू वळगे पेट्रोल पंप, मुक्नाबाग क्रॉस, गणेश नगर टू शिवाजी विद्या मंदिर असो तेजो रूट उरतलो. हे प्रत्येक सदस्यान हेची नोंद घेवची. धन्यवाद. कारवार जिल्ह्यात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलाक मंजुरी कुमटात हॉस्पिटल करतले. कुमटा कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात खूप दिवसांचे आशिल्ल्या मागणेक अखेर राज्य सरकाराली मान्यता मेळ्ळी. जिल्ह्यात सुपर स्पेशालिटी आस्पत्री जाय म्हण आंदोलन जाल्ले जाल्यार राज्य सरकारान त्याका अनुमती दिला. तसेच चित्रदुर्गात एक नवीन मेडिकल कॉलेज स्थापनेक सरकारान निर्णय घेला. राज्यात सगळी 7 विश्वविद्यालया स्थापन करचो निर्णय घेला असे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई हेमी प्रसार माध्यमाक सांगले. राज्यात 2023-2024 सालाचो सरासरी बजेट क्षमता 3,09,182 लक्ष कोटी इतला असून तो निधी प्रांतवार वाटून अभिवृद्धी करचो बजेट मंजूर केला असे त्यांनी सांगले. राज्याची अभिवृद्धी पंचसूत्र आधाराची जातली असे त्यांनी या वेळार सांगले. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. हळयाळ जोयडा क्षेत्रात काँग्रेसचे आरवी देशपांडे हेमका निवड हाडची पक्ष प्रमुखाली जोरदार तयारी. जोयडा ब्लॉकचे नवीन अध्यक्ष विनय देसाई हेमगेलो
रामनगर जिल्हा पंचायत क्षेत्राच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यान बुधवाराक रामनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात जाल्ले कार्यक्रमात सत्कार केलो. पुढल्या विधानसभा निवडणुकीची जबाबदारी विनय देसाई हेंचकडे सोपयला. तेमी ती व्यवस्थित पार पाडटली असो विश्वास काँग्रेसचे ज्येष्ठ गुरुनाथ कामत हेमी व्यक्त केलो. सगळ्यां संघटित राहून हळयाळ जोयडा क्षेत्रात आमदार श्री आर.बी. देशपांडे हांकां जास्तीत जास्त मतान निवडून हाडचो निर्णय घेयलो. या वेळार माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, गुरुनाथ कामत, सुनील गावडे, कृष्णा देसाई, अक्षय रावळ, प्रणय देसाई आणि इतर पक्षाचे प्रमुख हजर आशिल्ले. पक्ष नाही, काँग्रेस पक्ष आणि जे आमचे जे खंबीर नेतृत्व आहे, जे आर.बी. देशपांडे नेतृत्व आहे, ते सुद्धा हेच सांगते की प्रत्येक जातीला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक समाजाला घेऊन जाण्याची जी ताकद आहे ती फक्त आर.बी. देशपांडेमध्ये आहे. त्या एका ह्याच्यामुळे सर्व लोक त्यांच्यावर विश्वास ठेवून आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्यांना विजय करू आणि तुमचं सहकार्य मला पाहिजे हे सांगून मी माझे 2 शब्द बोलतो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.